आली माझ्या घरी ही दिवा. सावतांचं घर, यांच्या घरात चकली एक नंबर मिळतात. सावतांकडली चकली एक नंबर कुरकुरीत. दळव्यांचा घर, यांच्याकडले लाडू एक नंबर. दळव्यांचं लाडू गोड गोड. सोनवण्यांचा घर, यांच्याकडे सगळं फराळच मस्त मिळता. पण नाही जाऊ शकत, आमचा आणि ह्यांचा भांडण झाला आणि चाळीतलो नियम, ज्यांच्याशी भांडण त्यांच्याशी बोलायचा नाही. ए झिला, योग हे फराळ. फराळ? ओ सोनवणे काकू, तुमचा आणि माझ्या आईशीचा भांडण झाला ना नळावर? अरे त्या कसला भांडण, त्यात आमचा नेहमीचा असा. त्या दिवशी माझी सासू बाथरूम मध्ये पडली, तुझी औषध धावत इली, बाकी कोण नाही इला. हे घे, आता आमची फ्रेंडशिप झाले. हे घे फराळ. फराळ सोनवण्यांकडचो आला माझ्या घरी हा फराळ. सिलेंडरचं कधी कंदील असतं काय? केवढं महाग होईत. ए बाबा शिन्नू, या वर्षीच्या कंदिलाची डिझाईन मी पहिलीच फिक्स केली. काय? हे आपण ना स्टार वापरूया, म्हणजे तो शक्तिमानच्या छातीवर असतो ना, अगदी तसंच. शक्ती शक्ती शक्तिमान. फक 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 फक. ए शक्तिमान डोक्यानला आलं. स्टार 30 प्लस केलं होतं ना, मग हे तुझाच रॉकेट घुसलेला. आपण आहे ना जहाज बनवूया. जहाज म्हणजे एकदम मोठं जहाज, म्हणजे टायटॅनिक सारखं. आणि त्या टायटॅनिक मधलो मी एकटो झॅक मारली आणि हाय तुका बोलवलं रे. मेले टायटॅनिक बनवून किती खर्च लागता. या वर्षी सुरुवात करू जाऊ ना तर पुढच्या वर्षी संपात. आणि हो जॅक मेल्या पहिल्या 10 मिनिटातच टायटॅनिक बुडायची. आपण त्यापेक्षा सूर्य बनवूया. नाही सूर्य नाही, बालन म्हण. नाही ना, हे नाही. अरे नाही, नको, नाही, नको, नाही, नको, नाही, नको, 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 नको. तुम्ही हे राजकारण करत बसलास आणि हे माझी कंदिलाची ब्लूप्रिंट तयार. हा दीपावली मनाई सुहानी मेरे भावाशिन्नो, चक्कीवाल्या भैयाकडनं पडलेलं पीठ घेऊन इले. कित्याक रे? सावंत काकांच्या दारात टाकू. पण त्याने काय होतं? त्याच्या खाली बॉम्ब पण लावतलंय. वर्षभर आमका खेळूक देणत नाही ना, आता मी त्यांना शांतपणे जगूक देत नाही. सावंत काका भावाशी. ए थांबा. शी कशी? अरे ह्या काय चिंपाड नाही हा. मग रॉकेट हा रॉकेट. रॉकेट कसा? अरे इसरलास, मागच्या वर्षी ह्याच्या खाली मी 2 बॉम्ब लावलेला आहे. दुसऱ्या माळ्यापर्यंत पोहोचलेला. या वर्षी मी ह्याच्या खाली 5 बॉम्ब लावतलय. 5 माझा तर सपना, माझा चिंपाट आकाशापर्यंत पोचला पाहिजे. खतरो से खेलना मेरा काम असा आणि खिलाडी अक्षय माझा नाव असा. भावाशी वाटाक काय झाला? खायचे रे? अच्छा ह्या काय? अरे तुमका तर माहितीच असा, संपूर्ण एरियात हाताने फटाको फोडणारो मी एकटोच असे. अरे बापरे. ए मग तुका दुकाना नाही? अरे मी अमिताभचा पिक्चर बराच वेळा बघलाय. मर्द को कभी दर्द नहीं होता. वा. भावाशी काय शोधतोस? दारू शोधते. काय? म्हणजे तुमचे फटाके फुटून झाले? होय. आता मी येतलय, म्हणजे तुमच्या उरलेल्या फटाक्यामधनं सगळी दारू गोळा करतलय. त्याचा एक गोळा बनवतलय आणि त्यांना नाव देतय दारू गोळा. मग त्या दारूच्या गोळा काय ना मी कांदा लावतलय आणि मग फिश मोठी आग होतली. आता एक पण फटाको उरतलो नाय. ते बघ ते बघ ते बघ, तिकडे लवंगी असतली जाते मी. हे वेड्यांनो, हे असले विचित्र प्रकार नाही करायचे. माका पुढची दिवाळी बघूची हा. म्हणाल मी फुलबाच्या भुईचक्र आणि पाऊस लावतलय. आणि जास्तच ऍडव्हेंचर करूचं असत तर मी नागगोळी उलटी पेटवतलय. अरे म्हणजे नाग वर नाही जाऊचो, खाली जातलो. ना खाली जातलो. या खरा असं काय? माझ्या घरात नागाची गोळी आहे. चला, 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 चला. माझ्याकडे